am Sandeep Patil and I am going to discuss on type of the operating system. In today's video, we are going to tell about the types of the operating systems. There are the several types of the operating system. First one is that single user operating system. Second one is that multi-user operating system. Third one is that multiprocessing operating system. Fourth one is the multiprogramming. Fifth one is the time sharing operating system. Sixth is the multitasking. Seventh is the multitreading, and last is the real-time operating system. There are the several types of the operating system, and today in this video we are going to discuss on the types of the operating system one by one in a detail. So let us start with the single user operating system. In a single user operating system, it consists of a single user, and this user has its own computer with the operating system. It is called as the single user operating system. Simply we can say that when a user uses its personal computer with the operating system, it is called as the single user operating system. In this diagram, we are going to see that one user is seated in the front of the one computer system, and this computer system contains one operating system, and this is called as the single user operating system. तर ऑपरेटिंग सिस्टीम खूप सारे आहेत. त्याच्यामध्ये आता मी सांगितलं एकूण 8 प्रकारच्या ऑपरेटिंग सिस्टीम आहेत, आणि त्यामध्ये पहिली ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे सिंगल युजर ऑपरेटिंग सिस्टीम. सिंगल युजर ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे त्याच्यामध्ये फक्त एकच युजर असतो, आणि त्या एका युजरचा एक कम्प्युटर असणार आहे, त्या कम्प्युटरवरती एक ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल असणार आहे. त्याला म्हटलं जाणार आहे सिंगल युजर ऑपरेटिंग सिस्टीम. ज्या वेळेला म्हणजे एक एक्झाम्पल जर आपण घेतलं, एक युजर आहे, तो काय करतोय, लॅपटॉप यूज करतोय किंवा डेस्कटॉप यूज करतोय, आणि त्याच्यावरती ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल आहे. त्यावेळेला किंवा त्या संकल्पनेला आपण म्हणू शकतो ही सिंगल युजर ऑपरेटिंग सिस्टीम आहे. समजलं? म्हणजे ज्या वेळेला मी माझा डेस्कटॉप कम्प्युटर वापरतोय, आता मी वापरतोय तुमच्या समोर, ओके, आणि त्याच्यावरती ऑपरेटिंग सिस्टीम आहे. ऑपरेटिंग सिस्टीम तुम्हाला माहित आहे की कम्प्युटर आणि युजर मध्ये इंटरफेस प्रोव्हाइड करतो. ऑपरेटिंग सिस्टीम मशीनवरती इन्स्टॉल असायलाच पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला एकच युजर एकच कम्प्युटर सिस्टीम वापरणार आहे विथ द ऑपरेटिंग सिस्टीम, त्याला काय म्हटलं जाणार आहे, सिंगल युजर ऑपरेटिंग सिस्टीम असं म्हटलं जाणार आहे. मग आपण त्याला म्हणू शकतो ज्या वेळेला एखादा पर्सनल कम्प्युटर युजर कडून वापरला जाईल त्याला म्हटलं जाईल सिंगल युजर ऑपरेटिंग सिस्टीम. नाव second one is that the multi-user operating system. What is the multi-user operating system? Multi-user operating system name specifies multiple users on a multiple computers but access a single computer system with the operating system. It is called as the multi-user operating systems. Means user will be at the terminals and the computers but access of one particular system. It is called as the multi-user operating system. ज्या वेळेला काय होतं, खूप सारे युजर आपापल्या कम्प्युटरवरती बसलेले असतात किंवा टर्मिनलवरती बसलेले असतात, पण ज्या वेळेला ते एकच कम्प्युटर सिस्टीम वापरतात ज्याच्यावरती ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल आहे, त्याला आपण म्हणू मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम. या डायग्राम मध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येक युजर आहे आणि त्या प्रत्येक युजरचं एक स्वतःचं कम्प्युटर आहे, आपण त्याला टर्मिनल म्हणू, आणि ते सगळेजण काय करायला लागल्यात, एका मेन कम्प्युटरला ऍक्सेस करतात आणि त्याच्यावरतीच काय ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल आहे. याला म्हटलं जाईल मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम. आणि त्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे नेट कॅफे. नेट कॅफेमध्ये हे मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम जास्त करून वापरलं जातं. मीन्स मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम मोस्टली यूज इन अ नेट कॅफे. मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम सपोर्ट्स द 100 इवन thousands ऑफ द कनकरंट युजर ॲट द सेम टाइम. ही मल्टी युजरची ऑपरेटिंग सिस्टीम आहे ते एका वेळेला 100 ते 1000 युजरना एका वेळेला सपोर्ट करतं. आणि ज्या वेळेला व्हॉट्स द पर्पज ऑफ द मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम, वेन द मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम यूज्ड इन ऑर्गनायझेशन ॲज वेल ॲज द बिझनेसेस वेअर द users need to have same resources. It is called as the multi-user. Okay. आता ज्या वेळेला एकाच रिसोर्सची खूप साऱ्या युजरना गरज असणार आहे त्यावेळेला मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम वापरली जाईल. मी परत एकदा सांगतोय, मल्टी युजर म्हणजे काय बघा, खूप सारे युजर्स आहेत आणि ते आपापल्या कम्प्युटरवरती बसले, पण ते काय करायला लागल्यात, एका मेन कम्प्युटर सिस्टीमला काय करतात, ऍक्सेस करतात, त्याच्यावरती ऑपरेटिंग सिस्टीम आहे, त्याला म्हटलं जाईल मल्टी युजर. आणि ही मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम 100 ते 1000 युजरना एका वेळेला सपोर्ट करतं. आणि ही बिझनेसेस आणि ऑर्गनायझेशन मध्ये मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम ही जास्त करून वापरली जाते
ज्या वेळेला एकच रिसोर्सेस सगळ्यांसाठी लागणार आहे. ओके, त्यावेळेला मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम ही वापरली जाईल. आता त्याचं एक एक्झाम्पल मी सांगितलं नेट कॅप आहे. आता याच्याबद्दल मी सविस्तर बोलीन, त्याच्या आधी एक नेक्स्ट बघूया, एक डायग्राम बघूया जी मल्टी युजरशी निगडीत आहे. ओके, नाउ लेट अस सी द अनदर वन डायग्राम which associated with the multi-user operating system. This multi-user operating system used in a mainframe computing models. Means there is the one main computer. Okay, and this main computer handles all the data storage and the processing, and other computer act as the input-output device. Okay, and this is called as the multi-user. Means this input-output device means input devices give the input to the main computer. Main computer received it, understand it, and process on it, and gives the appropriate output to that user. Okay, this is the working of the multi-user operating system. बघा, multi-user operating system ही मेनफ्रेम कम्प्युटिंग मध्ये वापरली जाते. आता मेनफ्रेम कम्प्युटिंग मॉडेल म्हणजे काय? म्हणजे ज्याच्यामध्ये एक मेन कम्प्युटर असणार आहे आणि तो मेन कम्प्युटर काय करणार आहे? सगळा डेटा स्टोरेज आणि प्रोसेसिंग काय करणार आहे? हँडल करणार आहे. आणि बाकीचे जे आहेत, बाकीचे जे मशीन्स आहेत ते काय काम म्हणून करणार आहेत? तर इनपुट द्यायचं आणि आउटपुट घ्यायचं इतकंच काम त्यांचं असणार आहे. म्हणजे जो बाकीचे कम्प्युटर काय करतील, तर जो युजर त्या कम्प्युटरवरती बसलाय तो काय करेल? इनपुट देईल. ते इनपुट कडे जाईल तर मेन फ्रेम कम्प्युटर जाईल, जो मेन कम्प्युटर आहे त्याच्याजवळ जाईल, तो रिसीव्ह करेल, त्याच्यावरती प्रोसेस करेल, आणि प्रोसेस झाल्यानंतर जे आउटपुट होतं ते त्या ॲप्रोप्रिएटेड युजरला देईल. म्हणजे ज्याच्याकडून आणि आउटपुट इनपुट आलं त्यालाच तो काय करेल? आउटपुट देईल. ओके, अशा पद्धतीने हे मल्टी युजरचं काम चालतं. मी मगाशी सांगितलं की मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम ही नेट कॅफेमध्ये जास्त करून चालते. तर तुम्ही बघितलं असेल, आपण ज्यावेळेला नेट कॅफेमध्ये बसलेलो असतो त्यावेळेला आपल्याजवळ काय असतो, तर कीबोर्ड माऊस हे इनपुट डिव्हाइस असतात आणि मॉनिटर हा एक आउटपुट डिव्हाइस असतो. आपल्याजवळ इतकंच भेटतं. म्हणजे युजर कुठं बसलाय, तर टर्मिनलला बसलाय. मी त्याला टर्मिनल का बोललो? कारण त्या युजरजवळ पूर्ण कम्प्युटर सिस्टीम नाही, फक्त त्याच्याजवळ काय आहे, तर इनपुट डिव्हाइस आणि आउटपुट डिव्हाइस आहेत. ओके, म्हणजे जे डेटा स्टोअर होते किंवा प्रोसेसिंग होते ते त्याच्या युजर जवळ नाहीच. ते कुठं आहे, तर मेन कम्प्युटरला आहे. ओके, म्हणजे एकच मेन कम्प्युटर आहे आणि त्या मेन कम्प्युटरवरती काय आहे, तर ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल आहे आणि सगळे जे बाकीचे आहेत तीच ऑपरेटिंग सिस्टीम काय करतात? ऍक्सेस करतायत. ओके, आता समजा एकूण 8 कम्प्युटर आहेत. ओके, आणि 8 मधला एक आहे तो मेन कम्प्युटर आहे. त्या मेन कम्प्युटरवरतीच काय आहे? ऑपरेटिंग सिस्टीम ही इन्स्टॉल आहे. ओके, आणि बाकीच्या 7 युजरच्या जवळ काय आहे, तर प्रत्येक जो युजर आहे बाकीचे 7 त्यांच्याजवळ फक्त इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस आहेत. म्हणजे प्रत्येक युजर काय देतोय? इनपुट देतोय. ते इनपुट कुठं जात आहे? मेन कम्प्युटरला जात आहे. मेन कम्प्युटर तो रिसीव्ह करतोय आणि त्याच्यावरती प्रोसेस करतोय, आणि प्रोसेस झाल्यानंतर ज्याने इनपुट पाठवलं त्याला ते ॲप्रोप्रिएटेड म्हणजे योग्य असं आउटपुट तिथं त्याला ते देतोय. ओके, म्हणजे हे अशा पद्धतीनं मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीमचं काम चालतं. समजलं? अशा पद्धतीनं मल्टी युजर काय करणार आहे? काम करणार आहे. ओके, आणि म्हणूनच मी म्हटलं त्याला टर्मिनल, म्हणजे युजर कुठं असणार आहे? टर्मिनलवरती. ओके, म्हणजे जिथे इनपुट आउटपुट डिव्हाइस आहे तिथं, आणि मेन कम्प्युटर असणार आहे त्याच्यावरती ऑपरेटिंग सिस्टीम असणार आहे. म्हणजे एका मेन कम्प्युटरवरतीच काय असेल? ऑपरेटिंग सिस्टीम ही इन्स्टॉल असेल आणि त्याचाच ऍक्सेस काय करतील? बाकीचे सगळे युजर करतील, आणि त्याच संकल्पनेला म्हणायचं मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम. समजलं? ओके, आधी आणखी एकदा सांगितलं होतं मी याच्यामध्ये मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम कुठं वापरलं जातं, तर ऑर्गनायझेशन बिझनेसमध्ये ज्याच्यामध्ये सेम रिसोर्सची गरज आहे. म्हणजे ज्या प्रिव्हियस डायग्राम आहे याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, इथं एक प्रिंटर आहे, म्हणजे हा एक प्रिंटर आहे आणि ते सगळेजण ऍक्सेस करतायत. ओके, याला प्रिंट दिली तर हा इथंच जाईल, युजर वरनं दिली तर इथंच जाणार आहे. म्हणजे ज्या वेळेला खूप साऱ्या युजरना एका सारख्या रिसोर्सची गरज असणार त्यावेळेला असंच आहे. मेन कम्प्युटरलाच हा प्रिंटर जोडलाय. ओके, प्रत्येकाला प्रिंटर देण्याची गरज नाही. ओके, आणि त्याचा त्यांना काय भेटेल? ऍक्सेस भेटेल. ओके, त्याला म्हटलं जाईल मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम. नाव this diagram we have already seen that. Okay, and third one is that the multiprocessing operating system. Okay, name specifies multiprocessing means there are the number of the processors, because processing is done by the processors. Okay, multiprocessing operating system means running a single program on more than one CPU. It is called as the multiprocessing. In another words, we can say that
number of the computers, number of the processors are working on the same task, it is called as the multiprocessing operating system. बघा, ज्यावेळेला एकच सिंगल प्रोग्राम खूप साऱ्या प्रोसेसर वरती रन होणार आहे त्याला म्हटलं जाईल मल्टीप्रोसेसिंग. किंवा मी हेच फक्त वाक्य फिरवून सांगतोय की खूप सारे प्रोसेसर मिळून किंवा खूप सारे कॉम्प्युटर्स मिळून एका टास्क वरती ज्या वेळेला काम करतात त्याला म्हटलं जातं मल्टीप्रोसेसिंग ऑपरेटिंग सिस्टीम. इथे जर तुम्ही बघितलं असेल खूप सारे प्रोसेसर्स आहेत आणि खूप सारे प्रोसेसर काय करतात, एकाच टास्क वरती काम करणार आहे. समजलं? आता हे कधी शक्य आहे? वेअर इज इट पॉसिबल? यूज two or more processors in a single computer systems. Okay, and ability of the system to support the more than one processor at the same time. Also, ability of the system to allocate the task between them. बघा, हे कसं शक्य आहे? ज्या वेळेला दोन किंवा दोन पेक्षा जास्त प्रोसेसर ज्या वेळेला एकाच कम्प्युटर सिस्टीम मध्ये वापरली जातील त्यावेळेला सुद्धा हे होऊ शकतं. आता आपल्या जवळचे जे कम्प्युटर आहेत त्याच्या प्रत्येक कम्प्युटर मध्ये एकच प्रोसेसर असतो, बरोबर आहे का? मग इथं काय पाहिजे, अशी सिस्टीम पाहिजे ती सिस्टीम काय करेल, एकापेक्षा जास्त प्रोसेसरला सपोर्ट करेल. ओके, कंपनीमध्ये किंवा मोठमोठे जे ऑर्गनायझेशन्स आहेत त्याच्यामध्ये अशा सिस्टीम्स अवेलेबल आहेत की त्या सिस्टीम काय करतात, एकापेक्षा जास्त प्रोसेसरला सपोर्ट करतात. मला सांगा, जर एका सिस्टीम मध्ये जास्त प्रोसेसर असतील आणि आपण टास्क दिला तर काय करतील, ते सगळे प्रोसेसर मिळून त्या टास्क वरती काम करतील. याला काय म्हणायचं, मल्टीप्रोसेसिंग ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, म्हणून मी सांगितलं ॲबिलिटी ऑफ द सिस्टीम टू सपोर्ट द मोर दॅन वन प्रोसेसर. त्या सिस्टीमची क्षमता असली पाहिजे एकापेक्षा जास्त प्रोसेसरना सपोर्ट करण्याची. दुसरं काय सांगितलं, ॲबिलिटी ऑफ द सिस्टीम टू अलोकेट द टास्क बिटवीन देम. जो एक टास्क दिला गेलाय तो त्या प्रोसेसर जे आहेत खूप सारे त्यांनी एकमेकांच्या मध्ये वाटून घ्यायला हवा, म्हणजे त्यांच्यामध्ये ती क्षमता असायला पाहिजे. त्यालाच आपण म्हणू मल्टीप्रोसेसिंग ऑपरेटिंग सिस्टीम. आणखी हे कसं शक्य आहे, when two or more computers are connected to each other and all these computers are working on the same task, it is also called as the multiprocessing. बघा, खूप सारे कम्प्युटर्स आहेत, प्रत्येक कम्प्युटर मध्ये एक एक प्रोसेसर, बरोबर आहे का? मग असे खूप सारे काय खूप सारे कम्प्युटर्स आहेत. ओके, प्रत्येक कम्प्युटर मध्ये एक प्रोसेसर, असे खूप सारे कम्प्युटर्स आहेत आणि खूप सारे कम्प्युटर्स आपण एकमेकांना कनेक्ट केले तर काय झाले हो, तर प्रत्येकामध्ये एक एक प्रोसेसर म्हणजे खूप सारे प्रोसेसर झाले. ओके, आणि ते प्रोसेसर ते कम्प्युटर्स एकमेकांना कनेक्ट आहेत आणि ते सगळे जण मिळून काय करतात, एका टास्क वरती ज्या वेळेला काम करतील त्याला सुद्धा आपण काय म्हणू, मल्टीप्रोसेसिंग ऑपरेटिंग सिस्टीम. समजलं? Running a single program on a more than one CPU. In other words, number of the processor are working on the same task. It is called as the multiprocessing operating system. Okay, in this diagram there are the several processors and working on the same task, and these are uses a single memory, means one memory. Then this is the shared memory, means single memory is shared among the number of the processors. Okay, now this multiprocessing classified into several types. Okay, depends on, let us see. Okay, symmetric multiprocessing, and another one is that the asymmetric multiprocessing. What is the symmetric multiprocessing? If all the CPUs are equal in a processing power, it is called as the symmetric multiprocessing. ज्यावेळेला खूप सारे प्रोसेसर्स आहेत, ओके, आणि त्या प्रत्येक प्रोसेसर आहे त्या सगळ्यांची प्रोसेसिंग पॉवर ही एकसारखी आहे, त्यावेळेला आपण काय म्हणणार आहे, त्याला सिमेट्रिक मल्टीप्रोसेसिंग असं म्हणणार आहे. ओके, आणि ज्या वेळेला वेन ऑल द प्रोसेसर्स आर नॉट इक्वल इन अ प्रोसेसिंग पॉवर, इट इज कॉल्ड ॲज द असिमेट्रिक मल्टीप्रोसेसिंग. ओके, आणि जर प्रोसेसर आहेत आणि त्यांची जर प्रोसेसिंग पॉवर ही एकसारखी नाही तर त्याला आपण म्हणू असिमेट्रिक मल्टीप्रोसेसिंग. ओके, दीज आर द main two types of the multiprocessing. Okay, symmetric and the asymmetric. Now again, this multiprocessing means there are again two types. Okay, means uniform memory access and the non-uniform memory access. Okay, in a previous diagram we have seen that. Okay, one memory, single memory is shared among the number of the processors. Okay, now here if time taken by a processor, okay, time taken by each and every processor to access the words in the memory is identical, then it is called as the uniform memory access. बघा, ज्या वेळेला हे सगळे प्रोसेसर्स आहेत आणि हे सगळे प्रोसेसर काय करायला लागले, तो मेमरीमध्ये टास्क असणार आहे, बरोबर आहे का? आणि त्या मेमरी मधला टास्क घेण्यासाठी त्यांना एकसारखा वेळ लागत असेल तर त्याला म्हटलं जातं युनिफॉर्म मेमरी ऍक्सेस. समजलं? इफ द टाइम टेकन बाय अ प्रोसेसर टू ऍक्सेस द वर्ड्स इन द मेमरी, इट इज कॉल्ड ॲज द युनिफॉर्म मेमरी ऍक्सेस. आणि इफ
the time taken by the processor is not identical. It is called as the non-uniform memory access. समजलं? जर प्रोसेसरना मेमरी मधला डेटा घेण्यासाठी एकसारखा वेळ लागत असेल त्याला म्हटलं जातं युनिफॉर्म मेमरी ऍक्सेस, आणि जर प्रोसेसरना मेमरी मधला डेटा घेण्यासाठी प्रत्येकाचा वेळ हा वेगवेगळा असेल तर त्याला म्हटलं जातं नॉन युनिफॉर्म मेमरी ऍक्सेस. ओके, हा आपला झाला तिसरा टाइप. ओके, means we have seen that the three types of the multiprocessing. Now our fourth one is that the multiprogramming operating system, and this is the most important part of the multiprogramming operating system. Now what is the multiprogramming operating system? Okay, also it name specifies. Program means task, program means job, program means task, program, okay, then job. Okay, multiprogram means number of the jobs. Okay, let us see one diagram. Means number of the job, number of the tasks, number of the programs are present in a one memory. Okay, means this is the main memory, this is the RAM. Means number of the programs, number of the jobs, number of the tasks are present in the main memory and sharing the processor. It is called as the multiprogramming. बघा, ज्या वेळेला खूप सारे जॉब्स आहेत, खूप सारे टास्क आहेत, खूप सारे प्रोग्राम्स आहेत. ओके, प्रोग्रामला आपण टास्क म्हणू शकतो किंवा जॉब म्हणू शकतो. असे खूप सारे जॉब्स काय मेन मेमरी मध्ये येऊन पडलेले आहेत. ओके, आणि प्रोसेसर हा काय करतो, शेअर आहे ह्या सगळ्यांच्यासाठी. तर याला म्हटलं जातं, या कन्सेप्टला म्हटलं जातं मल्टीप्रोग्रामिंग ऑपरेटिंग सिस्टीम. आता इथं काय घडतं बघा, देर आर द सेव्हरल जॉब्स आर द प्रेझेंट इन द मेन मेमरी अँड ईच अँड एव्हरी जॉब्स वॉन्ट टू रेडी टू एक्झिक्यूट. Okay, and operating system pick up the one of the job from the job pool and allocate to the CPU. आता इथं काय होतं बघा, तर जे जॉब्स मेन मेमरी मध्ये येऊन पडलेले आहेत त्या प्रत्येक जॉबला वाटायला लागलंय की माझं एक्झिक्युशन आधी हवं, माझं एक्झिक्युशन आधी हवं. मग अशा वेळेला काय होतं, ऑपरेटिंग सिस्टीम काय करतं, तर जॉब पिकअप करतं त्या जॉब पूल मधलं आणि ते सीपीयू ला अलोकेट करतं. ऍक्च्युली काय होतं त्यावेळेला मी सांगेन आता काय होतं. ज्या वेळेला एखादा न्यू जॉब सिस्टीम मध्ये येतो, when the new jobs enter into the system, that time these jobs loaded into the memory from hard disk drive into the memory. बघा, when the new jobs enter into the system, okay, then job scheduler select the jobs from the hard disk and load into the memory. ज्यावेळेला नवीन जॉब येणार आहे त्यावेळेला तो हार्ड डिस्क मध्ये येऊन पडतो. ओके, आणि जॉब शेड्युलर जो आहे तो काय करतो, तर त्या हार्ड डिस्क मधला जॉब घेतो आणि कुठे टाकतो, मेन मेमरीला टाकतो. ओके, आणि इथं जो सीपीयू शेड्युलिंग आहे म्हणजे इथं एक शेड्युलर काम करतोय, म्हणजे तो सीपीयू शेड्युलर आहे तो काय करतो, सीपीयू शेड्युलर सिलेक्ट द जॉब्स फ्रॉम द मेमरी अँड अलोकेट टू द सीपीयू. मेन मेमरी मध्ये जो जॉब येऊन पडलाय त्याच्यामधला एक जॉब तो उचलतो आणि काय करतो, सीपीयू ला अलोकेट करतो. समजलं? न्यू जॉब आला की हार्ड डिस्क मध्ये येऊन पडणार आहे, तिथं जॉब शेड्युलर काम करणार आहे, तो हार्ड डिस्क मधला जॉब घेणार आहे, मेन मेमरी मध्ये टाकणार आहे. ओके, परत काम चालू होतं. सीपीयू शेड्युलरचं तो काय करतो, खूप सारे जॉब्स आहेत त्याच्यामधला एक चूज करतो आणि तो सीपीयू ला अलोकेट करतो. ओके, हे काम कोण करतं, सीपीयू शेड्युलर करतं. आता हे जॉब कसे अलोकेट होतात, हाऊ टू अलोकेट द जॉब्स टू द सीपीयू. तर there are the several techniques are used to allocate the jobs to the CPU. First come first serve, shortest job first, drop in, primitive, non-primitive algorithm. Means there are the several algorithms are there and there are the several techniques are there. Okay, and one technique is used to allocate the jobs to the CPU. बघा, आता मेन मेमरी मध्ये जॉब्स येऊन पडल्यात, मग कोणता जॉब सीपीयू ला द्यायचा, बरोबर आहे की नाही. प्रत्येक वेळेला सीपीयू फक्त एका जॉब वरती काम करणार आहे. सीपीयू इज अ व्हेरी एक्सपेन्सिव्ह डिव्हाइस अँड सीपीयू हॅज अ जॉब्स फॉर द एक्झिक्युशन एव्हरी टाइम. सीपीयू जो कायमस्वरूपी एक जॉब असणार आहे एक्झिक्युशन साठी. सीपीयू इज नेव्हर बी आयडियल. सीपीयू हा कधी सुद्धा रिकामा नसतो आणि मल्टीप्रोग्रामिंगचा मेन उद्देश आहे इन्क्रीज द सीपीयू युटिलायझेशन. सीपीयूचा हा जास्तीत जास्त हा वापर व्हायला पाहिजे. आता इथं काय घडतंय बघा, आता इथं कन्सिडर द वन एक्झाम्पल. देर आर द 4 जॉब्स, जॉब 1, जॉब 2, जॉब 3 अँड द जॉब 4 अँड दे जॉब्स अराइव्स इन ऑर्डर 1, 2, 3, 4. बघा, जॉब 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे. आणि हे जॉब कसे आलेत मेन मेमरी मध्ये, तर एका पाठीमागून एक आले, म्हणजे आहे असे जॉब 1 आला, परत जॉब 2 आला, जॉब 3 आला आणि जॉब 4 आला. ओके, आता इथं आपण विचार करूया फर्स्ट कम फर्स्ट सर्वचा. ओके, अकॉर्डिंग टू द फर्स्ट कम फर्स्ट सर्व जो पहिला आलाय
तो सीपीयू ला अलोकेट करणार. कोण करणार? सीपीयू शेड्यूलर करणार. आता इथं कोण पहिला आला? जॉब 1. ओके, मीन्स सीपीयू शेड्यूलर सिलेक्ट द जॉब 1 अँड अलोकेट टू द सीपीयू. Okay, CPU working on that. Means job 1 is allocated to the CPU. CPU is working on the job 1, and after the completion of the job 1, job 2 is allocated to the CPU. And now consider that job 2 is interrupted due to the input-output operation. In this situation, CPU never be idle. CPU switch to the next jobs. Okay, and after the completion of the next jobs, it backs to the previous job. समजलं? मल्टी प्रोग्राम मध्ये काम कसं चाललंय बघा. जॉब पहिला आला आणि हा सीपीयू ला अलोकेट झाला. सीपीयू त्याच्यावरती काम करायला लागलाय, तो काम पूर्ण झालं. जॉब 2 हा सीपीयू ला अलोकेट झाला आणि समजा इथं काय झालं, जॉब 2 हा इंटरप्ट झाला, त्याला इनपुट आउटपुटची गरज आहे. अशा वेळेला सीपीयू कधीही रिकामा बसणार नाही. सीपीयू काय करेल तर पुढच्या जॉबला जाईल, म्हणजे जॉब 3 ला गेला. ओके, म्हणजे जॉब 3 हा अलोकेट झाला सीपीयू ला. सीपीयू जॉब 3 वरती काम करेल आणि जॉब 3 कंप्लीट झाल्यानंतर तो परत कुणाकडे येईल? जॉब 2 ला येईल. जरी अजून समजा जॉब 2 हा इंटरप्ट आहे, त्याला गरज आहे कशाची तर तो मग जॉब 4 ला जाईल आणि जॉब 4 कंप्लीट झाल्यानंतर मग तो परत पाठीमागे येईल. ओके, जोपर्यंत जॉब 2 हा फुलफिल होत नाही तोपर्यंत. ओके, पण तो कधी गप्प बसणार नाही. त्याचं एक साधं उदाहरण मी देतो. आपण समजा की रेल्वेचं तिकीट किंवा फिल्मचं तिकीट बुक करायला गेलो. ओके, आपल्याला कसं तिकीट मिळतं? जो पहिल्यांदा रांगेमध्ये आला त्याला पहिल्यांदा तिकीट दिलं जातं. आता समजा 4 जण गेले, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. आता ते कसे उभे राहिले? जसे आले तसे उभे राहिले. सेम थिंग. ओके, आता रांगेमध्ये उभे राहिले जॉब 1, 2, 3 आणि 4 म्हणजे 4 जण. ओके, जॉब 1 न काय केलं तर पुढचा तो तिकीट देणार आहे तो सीपीयू आपण समजू. जॉब 1 न काय केलं तर त्याला हे दिले, पैसे दिले. बरोबर आहे का? मग त्याने काय केलं म्हणजे त्याने पुढच्याने काय केलं, पैसे घेतले आणि त्याला तिकीट दिलं. ओके, आता कोण गेलं? तो बाजूला, म्हणजे जॉब 1 कंप्लीट झाला. आता आला जॉब 2. जॉब 2 न काय दिलं तर पैसे दिले आणि तिकीट मागितलं. आता इथं समजा ज्यानं पैसे दिले त्याच्याजवळ थोडे पैसे कमी आहेत. ओके, मग अशा वेळेला सीपीयू म्हणजे पुढचा माणूस गप्प बसेल का? तिकीट देणारा नाही. तो काय म्हणेल, तू साईडला हो, तोपर्यंत मी पुढच्याला देतो. म्हणजे त्यानं प्रायोरिटी पुढच्या जॉबला दिली, कारण तिथे वेट नाही करायचा, कारण सीपीयू हा शांत नसणार आहे. त्यानं काय केलं, तिसऱ्याला बोलवलं, तिसऱ्यानं पैसे दिले, नंतर त्याला तिकीट दिलं. ओके, परत काय होईल हो, तर परत तो पाठीमागे विचारेल आणि तुझं काय झालं, फुलफिल झालं का? समजा त्याच्याकडे आता फुलफिल झाले पैसे, त्याला सापडले आणि त्यानं दिले, तर काय होऊन जाईल, जॉब 2 कंप्लीट होऊन जाईल. समजलं? अशा पद्धतीने काय होतं, एक्झिक्युशन होतं. ओके, हे मल्टी प्रोग्रॅमिंग अशा रीतीने काय करणार आहे, काम करणार आहे. समजलं? मल्टी प्रोग्रॅमिंग म्हणजे परत एकदा सांगतोय, खूप सारे जॉब्स हे मेमरीमध्ये म्हणजे रॅम मध्ये येऊन पडलेले असतात आणि प्रत्येकाला वाटत असतं की माझं एक्झिक्युशन पहिल्यांदा व्हावं. पण ह्यामध्ये काय केलं जातं तर टेक्निक्स खूप साऱ्या म्हणजे अल्गोरिदम्स वापरले जातात. म्हणजे जर फर्स्टचा विचार केला, जो जॉब पहिल्यांदा मेन मेमरीमध्ये आला तोच पहिल्यांदा सीपीयू ला अलोकेट होणार आहे. ओके, ही झाली एक टेक्निक. अशा खूप सारे टेक्निक्स आहेत. आणि जर जॉब 1 हा अलोकेट झाला सीपीयू ला, सीपीयू त्याच्यावरती काम करेल आणि तो कम्प्लीट करून देईल. आणि जॉब 2 अलोकेट झाला समजा, पण तो इंटरप्ट आहे, अशा वेळेला सीपीयू काय करेल, पुढच्या जॉबला काय देईल, प्रायोरिटी देईल. म्हणजे पुढचा जॉब हा सीपीयू ला अलोकेट होऊन जाईल. ओके, आणि त्याचं झाल्यानंतर तो परत बॅकला येईल आणि जो पहिला जो पेंडिंगला आहे त्याच्यावरती काम करेल. जरी अजून त्याची इंटरप्ट असेल तर तो काय करेल, पुढच्या जॉबला जाईल. अशा रीतीने काय होतं, मल्टी प्रोग्रॅमिंगचं काम चालतं. ओके, आणि मल्टी प्रोग्रॅमिंग इज द मोस्ट इम्पॉर्टंट टाइप ऑफ द ऑपरेटिंग सिस्टम अँड द मेन एम ऑफ द मल्टी प्रोग्रॅमिंग इज दॅट द इन्क्रीज द सीपीयू युटिलायझेशन. ओके, जास्तीत जास्त हा सीपीयूचा वापर व्हायला पाहिजे, हे मल्टी प्रोग्रॅमिंगचं मेन ध्येय आहे. आणि सीपीयू हा कधीही शांत बसला नाही पाहिजे, कधीही रिकामा नाही बसला पाहिजे. सीपीयूला कायमस्वरूपी जॉब असायला पाहिजे. सीपीयू इज नेव्हर बी आयडल अँड CPU has a job for the executions. आणि हे घडतं, CPU कधीही रिकामा नसतो, कारण CPU is a very expensive device. Okay, in this way multiprogramming we have seen that. Now next word is that the time sharing operating system. What is the time sharing operating system? Time sharing operating system is very similar to the multi-user operating system, but here time sharing operating systems there are the multiple users. Okay, many users means time sharing operating system allows the many users. Okay, and
located at the terminals and access a particular system, it is called as the time sharing operating system. बघा टाइम शेअरिंग ऑपरेटिंग सिस्टीम ही मल्टीयुजर सारखीच आहे, पण इथं काय होतं बघा, तर मल्टीयुजर मध्ये जसं होतं युजर आहेत आणि युजर टर्मिनलला बसले आहेत आणि हे काय करायला लागले तर एका सिस्टीमला ऍक्सेस करतात. हे आपण बघितलं मल्टीयुजर सेम थिंग होते. टाइम शेअरिंग ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये सुद्धा खूप सारे युजर्स आहेत आणि ते टर्मिनलवरती बसलेले आहेत आणि ते काय करतात एका सिस्टीमला ऍक्सेस घ्यायला लागले. बट डिफरन्स इज दॅट time of the processor is shared among the number of the users. जो प्रोसेसरचा टाइम आहे हा काय केला जातो युजर मध्ये विभागला जातो आणि त्यालाच म्हटलं जातं टाइम शेअरिंग ऑपरेटिंग सिस्टीम. मीन्स टाइम ऑफ द प्रोसेसर इज शेअर्ड अमंग द नंबर ऑफ द users. Okay, means sharing the processor also, it is called as the time sharing operating system. And each and every user has its own job for the execution. Okay, and small slice of the time is given to the each user for the executions. बघा मी काय सांगायला लागलोय, टाइम शेअरिंग ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये जो प्रोसेसरचा टाइम असणार आहे, जो प्रोसेसरचा वेळ असणार आहे तो युजर मध्ये विभागला जाईल. म्हणजे जेवढे युजर आहेत त्याच्यामध्ये तो विभागला जाईल आणि प्रत्येक युजर जवळ स्वतःचा एक टास्क असणार आहे. इन दिस डायग्राम look at that, user 1 has a job 1, user 2 has a job 2, user 3 has a job 3. In this way user 6 has a job 6. Means each and every user has its own job. Okay, and here time of the processor is shared among the number of the users. आणि जो प्रोसेसरचा टाइम आहे हा काय केलाय युजर मध्ये दिला गेलाय. म्हणजे प्रत्येक युजरला टाइम दिला गेलाय आणि त्याच टायमिंग मध्ये त्या युजरच्या जॉबचे एक्झिक्युशन होणार आहे. ओके, कन्सिडर दॅट द वन एक्झाम्पल. नाव हिअर द युजर 1 and user 1 has a job 1. Okay, now job 1 is allocated to the CPU and CPU is working on that. Okay, and after the completion of the job, after the completion of the time, after the completion of the job, it goes to the next user. Means it goes to the job 2. Okay, now here consider that job 2 is interrupted due to the input-output operation. In this situation, CPU switch to the next user, next job after the time is over. बघा युजर 1 जवळ आता एक जॉब आहे जॉब 1. ओके, सीपीयू हा त्याच्यावरती काम करतोय आणि दिलेल्या टायमिंग मध्ये तो जॉब काय झाला कम्प्लीट झाला. आता कन्सिडर करा जॉब 2 हा सीपीयू ला अलोकेट झाला. ओके, म्हणजे युजर 2 चा जॉब हा सीपीयू ला अलोकेट झाला, पण या जॉबला आता इनपुट आउटपुटची गरज आहे. अशा वेळेला सीपीयू काय करतो स्विच होतो पुढच्या जॉबला, पुढच्या युजरच्या जॉबला. पण कधी होणार आहे ज्या वेळेला दिलेला टाइम हा संपणार आहे त्याच वेळेला. इन दिस वे सीपीयू स्विच टू द नेक्स्ट जॉब and after the completion of all the jobs CPU back to the then previous jobs, means pending jobs. समजलं, अशा रीतीने सीपीयू काय करतं काम करतं. समजलं, याच्यामध्ये फक्त एवढंच आहे, मला इतकंच सांगायचं आहे. जो प्रोसेसरचा वेळ आहे हा प्रत्येक युजर मध्ये विभागला जाणार आहे आणि प्रत्येक युजर जो आहे एक स्वतःचा जॉब आहे. म्हणजे दिलेल्या वेळेमध्ये तो जॉब कम्प्लीट व्हायचा आहे. जर एखादा जॉब सीपीयू ला अलोकेट आहे तो दिलेल्या वेळामध्ये कम्प्लीट होईल. जर दिलेल्या वेळेमध्ये तो कम्प्लीट नाही झाला तर सीपीयू काय करतो पुढच्या जॉबला जातो. ओके, अशा रीतीने जे पुढचे जॉब आहे तो काय करतो कम्प्लीट करत जातो आणि जो पेंडिंग जॉब आहे त्याच्या पाठीमागे येतो आणि तिथं डिसाइड केलं जातं गिव्ह द एक्स्ट्रा टाइम टू द जॉब फॉर द एक्झिक्युशन. जर एखादा जॉब हा दिलेल्या वेळेमध्ये जर कम्प्लीट होत नसेल तर सीपीयू डिसाइड करतो की त्याला काय दिलं जाईल एक्स्ट्रा वेळ दिला जातो, गिव्ह द एक्स्ट्रा टाइम फॉर द एक्झिक्युशन. आणि अशा रीतीने काय करतो तो कम्प्लीट केला जातो. सिस्टीम मध्ये कोणताही जॉब हा म्हणजे टाळला जात नाही किंवा डिस्ट्रॉय केला जात नाही, त्याला एक्स्ट्रा वेळ देऊन तो सॉल्व्ह केलाच जातो. अशा रीतीनं काय होतं टाइम शेअरिंग ऑपरेटिंग सिस्टीम काम करतं. ओके, नाव नेक्स्ट वन इज दॅट द मल्टीटास्किंग ऑपरेटिंग सिस्टीम. व्हॉट इज द मल्टीटास्किंग ऑपरेटिंग सिस्टीम्स? In a multitasking operating system, multiple tasks, multiple programs, multiple jobs are running at the same time on the CPU at the same time. ज्या वेळेला खूप सारे जॉब्स, खूप सारे प्रोग्राम्स, खूप सारे टास्क
एकाच वेळेला एका सिस्टीम वरती काम करतील, ज्याच्यावरती एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे त्यालाच म्हटलं जाईल मल्टीटास्किंग ऑपरेटिंग सिस्टीम. सिम्पली वी कॅन से दॅट रनिंग several programs at the same time on a single CPU. खूप सारे प्रोग्राम्स आहेत आणि ते एकाच वेळेला सीपीयू वरती रन होतात. या प्रक्रियेला आपण काय म्हणू, मल्टीटास्किंग ऑपरेटिंग सिस्टीम. नाव इन दिस एक्झाम्पल, इन दिस डायग्राम, वर्ड, ईमेल आणि वेब ब्राउझर मीन देर आर द 3 tasks are open on the machines, means these 3 tasks are working on the CPU, means these are handled by the CPU on a single operating system. It is called as the multitasking operating system. Okay, and there are the 2 advantages of the multitasking operating system. First one is that increases the CPU utilizations, and second one is that decreases the total read time. बघा, याच्यामुळे सीपीयूचा जास्तीत जास्त वापर हा केला जातो, त्याचबरोबर त्याचं जे टोटल रीड टाइम आहे हे सुद्धा डिक्रीज केलं जातं. बट देयर इज द वन ड्रॉबॅक्स इज दॅट सीपीयू हँडल द डिफरंट काइंड्स ऑफ द जॉब ऍट द सेम टाइम. सीपीयूला जे खूप सारे जॉब्स आहेत ते एकाच वेळेला हँडल करावे लागतात, त्याला म्हटलं जातं मल्टीटास्किंग ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, ड्रॉबॅक्स मी सांगतोय. ड्रॉबॅक्स म्हणजे काय, तर त्रुटी काय आहे, सीपीयूला खूप सारे जॉब्स एकाच वेळेला हँडल करावे लागतात आणि जे खूप सारे जॉब्स आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. साधं एक एक्झाम्पल घेऊया. ओके, मी कम्प्युटर सिस्टीम वापर करतोय, मी बसलोय, मी काय केलंय, गाणी पण ऐकायला लागलोय, त्याच वेळेला माझं काम पण करतोय, म्हणजे मी एका वेळेला 2 टास्क करायला लागलोय. ओके, गाणी पण ऐकायला लागलोय आणि जे माझं काम आहे म्हणजे मी प्रोग्रामिंग करत असेल ते पण चालेल, म्हणजे 2 कामं मी एका सिस्टीम वरती करायला लागलोय आणि याच प्रक्रियेला आपण काय म्हणू, मल्टीटास्किंग ऑपरेटिंग सिस्टीम्स. ओके, याच्यामुळे सीपीयूचे युटिलायझेशन होणार आहे, डिक्रीजेस टोटल रीड टाइम होणार आहे. पण इथं ड्रॉबॅक्स काय आहे, तर खूप सारे वेगवेगळे जॉब सीपीयूला इथं हँडल करावे लागतात. समजलं? मागच्या डायग्राम मध्ये एक मला इथं सांगायचं राहून गेलं की टाइम शेअरिंग जे ऑपरेटिंग सिस्टीम आहे याच्यामध्ये काय होतं, तर याचा मेन एम काय, मॅक्झिमाइज द प्रोसेसर यूज आणि मिनिमाइज द रिस्पॉन्स टाइम. ओके, ज्याप्रमाणे मल्टीप्रोग्रामिंगचा मेन एम आहे की इन्क्रीज द सीपीयू युटिलायझेशन, त्याचप्रमाणे टाइम शेअरिंगचं जे ध्येय होतं, प्रोसेसरचा हा जास्तीत जास्त वापर व्हायला पाहिजे आणि त्याचा रिस्पॉन्स टाइम हा कमी व्हायला पाहिजे. ओके, हे टाइम शेअरिंग मध्ये येतं. नेक्स्ट सांगितलं मी मल्टीटास्किंग. नाव 7th इज दॅट द multithreading operating system. What is the multithreading operating system? First, we have to see that what is the thread. Thread means when single program is divided into the number of the parts, and each part is called as the thread, and several threads are running at the same time on a single CPU. It is called as the multithreading operating system. बघा, multithreading operating system म्हणजे काय, एक मेन प्रोग्राम आहे, तो मेन प्रोग्राम हा विभागला गेला आहे खूप साऱ्या पार्ट्स मध्ये आणि प्रत्येक पार्टला काय म्हटलं जाणार आहे, थ्रेड असं म्हटलं जाणार आहे. आणि ज्या वेळेला खूप सारे थ्रेड्स एकाच वेळेला एकाच सिस्टीम वरती म्हणजे एकाच सीपीयू वरती एकाच ऑपरेटिंग सिस्टीम वरती रन होणार आहे, त्याला म्हटलं जाईल मल्टीथ्रेडिंग ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, त्याचं एक्झाम्पल आपण सांगू शकतो. आपला .NETचा जो प्रोग्राम असतो त्याच्यामध्ये खूप सारे टास्क असतात, म्हणजे खूप साऱ्या विंडोज आपण करू शकतो, कोडिंगची असते, डिझाईनची असते, म्हणजे एकच प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये विभागलं गेलं. एक्सेल असतं, एक्सेलमध्ये सीट 1 आहे, 2 आहे, 3 आहे, म्हणजे खूप सारा एक मेन प्रोग्राम आहे एक्सेलचा, त्याच्यामध्ये सीट्स आहेत आणि खूप साऱ्या सीट्स एकाच वेळेला रन होतात सीपीयू वरती, त्याला आपण म्हणू शकतो मल्टीथ्रेडिंग ऑपरेटिंग सिस्टीम. Okay, now last one is that the real-time operating system. What is the real-time operating system? Real-time operating system respond the input quickly. This is the main aim. And real-time operating system, in this operating system, waiting tasks are guaranteed to give the CPU for the executions. बघा, रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये जरी एखादा टास्क वेटिंग पडला तरी तो गॅरंटेड आहे, तिथं खात्री आहे की तो टास्क सीपीयूला हा जाणारच आणि तो कम्प्लीट हा होणारच. आणि इथं महत्वाचं आहे तर डॉस आणि युनिक्स म्हणजेच लिनक्स ह्या रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टीम नाहीत. रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टीम मोस्टली यूज फॉर हँडलिंग द मेकॅनिकल डिव्हायसेस लाईक इंडस्ट्रियल रोबोट्स. जे इंडस्ट्रियल रोबोट्स आहेत ते हँडल करण्यासाठी रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टीमचा हा जास्तीत जास्त वापर केला जातो. देर आर द सेव्हरल ऍप्लिकेशन्स ऑफ द रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टीम, मीन्स हँडलिंग द मेकॅनिकल डिव्हायसेस, आर्टिफिशियल कंट्रोल सिस्टीम, देन सायंटिफिक experiments. For this purpose, real-time operating system is used.
ओके, खूप साऱ्या बाबीसाठी रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टीम वापरली जाते. म्हणजे मेकॅनिकलचे डिव्हाइस आहेत त्यांना हँडल करायचं आहे, रोबोटना हँडल करायचं आहे, आर्टिफिशियल कंट्रोल सिस्टीम आहे त्याच्यामध्ये रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टीम आहे, विपन्स आहे, ओके, जे ऑटोमॅटिक आहे त्या वेपन्ससाठी सुद्धा काय केलं जातं, रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टीम वापरली जाते. In this way, today we have seen that the 8 types of the operating system in detail, means single user operating system, multi-user operating system, then multiprogramming operating system, multiprocessing operating system, multitasking, multitreading, real-time operating system. In this way, we have completed the 8 types of the operating system in detail. Okay. Now here I stop, and in the coming videos we are going to see that the next point. Thank you very much and bye bye, take care.